हॅलो गोयकारांनो, माझं नाव आदित्य देसाई फ्रॉम रेव्होल्युशनरी कॉमन्स. ज्यांना आम्ही पोगो बिल घातलं आहे त्यांना तुम्ही खूपशा लोकांनी कमेंट केलं आहे, असे वाचले कडे नसतील तुम्ही की पोगो बिल अनडेमोक्रॅटिक म्हणतात, थोडे जण म्हणतात की अनकॉन्स्टिट्युशनल. पण फॅक्ट असा की जे बाकी राज्यांनी रिझर्वेशन असा जॉबा लागून तेच आम्ही गोयात पोगो बिला भीतर मागले कडे असा. आता ज्यांना आमचा पयर भुरगो भीतर पडलो त्यांना तुमकां कॉन्स्टिट्युशन कोणाकच याद झालं ना, कोणाकच डेमोक्रॅटिक राईट्स याद झालं ना. ज्यांना गोयात इलिगल हिल कटिंग चालता, ज्यांना सगळे नाशाडी चालला हंगा, त्यांना तुमकां कॉन्स्टिट्युशन आणि जे कायदे असतात बाकीचे जे नेचरा लागून लॉज असतात ते याद जायना तुमकां. ज्यांना हंगा प्रॉस्टिट्युशन आणि ड्रग्स चालले कडेन असा गोयात, त्यांना तुमकां खंयचेच कॉन्स्टिट्युशन खंयचोच कायदो खंयचीच इलिगॅलिटी याद जायना. ज्यांना रेव्होल्युशनरी गोवन्स ओपोज करता जे इलिगॅलिटीज असतात त्यांना तुमकां कॉन्स्टिट्युशनल राईट्स याद जातात. आणि आम्ही फक्त किती डिमांड केला, आम्ही फक्त हंगा जॉब्स डिमांड केला. आम्ही म्हणला की कम्युनिदाद जमीन, कम्युनिदाद जमीन जी फक्त गोयांत असा आणि गोयकारांक राईट्स असा, हे आम्ही पोगो बिला भितर मागले कडेन असा. ते तुमकां अनडेमोक्रॅटिक दिसता. आता किती करपाचे हितून भितर, आता तुम्ही खुपशा जाग्यार, आता एक दोन तीन दीस पहिले आम्ही व्हिडिओ एक पळयलो, तो व्हिडिओ पन्ना आसलो, पण तेतून भितर किती सांगतात ते, एक तर आमची जमीन इलिगली कॅप्चर केला आणि ते म्हणतात आमकां ती जमीन दिया म्हणून राईट्स. तुमकां हें दिसना अनडेमोक्रॅटिक अनकॉन्स्टिट्युशनल हेंय दिसना तुमकां की दुसऱ्याले वचप, दुसऱ्याली जमीन जबरदस्तीन कॅप्चर करप आणि मागीर म्हणप ती जमीन आपल्या नावार करा, हे अनडेमोक्रॅटिक न्हय? ही झुंडशाही न्हय जे आमकां झुंडशाही बद्दल शिकयतले? हे तुम्ही किती केला, सगळे लॉटाचो लॉट ट्रेनीन भरून आयला, जमीन कॅप्चर केला आणि म्हणता जमीन आपल्या नावार करा. ही कसली शाही सांगा आता, ही झुंडशाही न्हय? आणि आम्ही ज्यांना म्हणता आम्ही लिगली पीसफुल वेन ज्यांना आम्ही मागला की आमचे राईट्स आमकां दिया म्हणून आम्ही एक कायदो करून मागला, त्यांना तुमकां हे सगळी झुंडशाही दिसता. त्यांना तुमकां दिसता की खंयच्यान डेमोक्रेसी काडटले, खंयचे क्लॉज काढून वाचता तितूंतल्यान भितर. आणि हे जे चल्ले कडेन आसा, काढलो भुरग्या भितर उडयलो, कितें केलें तेगे भुरग्या मिस्टेक कितें? त्याने फक्त एक क्वेश्चन विचारलो कोरोना व्हायरसा बद्दल की मिटींग ज्यांना इन्स्ट्रक्शन ते बी गव्हर्नमेंटान दिल्ले, ते बी आम्ही किती फोर्सफुली काय सांगू विचारलो म्हणून भितर उडयले तेका. आणि त्याजे वयल्यान त्याच्यावर मागीर सेक्शन लायलं तुम्ही, आणि सेक्शन लायतकीर मागीर सांगता किती पेपराचे पळया न्यूज वाचून ती सगळी. आणि मागीर तुम्ही म्हणता की या भुरग्यांनी हे केले म्हणून, किती आता भुरग्यांनी म्हणता तुम्ही की झुंडशाही करता. आता परत शिमगोत्सव हे कॅन्सल केले, आता सांगा हे आमच्या बरोबर बद्दल डिस्क्रिमिनेशन न्ही, गोयकारां बद्दल डिस्क्रिमिनेशन जाय न्ही हे ज्यांना तुम्ही शिमगोत्सव कॅन्सल करता, की रेव्होल्युशनरी गोवन्सा भुरग्यांनी पार्टिसिपेट करचे न्ही. आम्ही किती क्राईम केले कडेन असा, आता अजून पर्यंत इतली वर्ष काय व्हायलन्स झाले कडेन ना. आणि ज्या लोकांनी व्हायलन्स केला, चोरी केल्या, रेप्स केल्या, मर्डर केल्या, त्या लोकांच्या तुम्ही एज अ कम्युनिटी बॅनच घालना. आम्ही ज्यांना किती मागता डिमांड करता, ज्यांना आम्ही किती बिल डिमांड करता, आमच्यावर तुम्ही बॅन घालपा पहिली मुखार. आता तुम्ही सांगा आम्ही जे डिमांड करता ते किती आम्ही चुकीचे केल्या? आम्ही सगळे कायदो करून मागता आणि सगळे कायद्यान पीसफुली मागता. तर सगळे गोयकारांकडे रिक्वेस्ट असा की हे जे आम्ही जे दोन तीन पॉईंट जे तुमच्या मुखार दौरले कडेन असा सध्याक, की कसे डेमोक्रेटिक राईट्स आणि आमची जी हक्काची जमीन असा, आमचे जे जॉब्स असतात तेजेर कसं अटॅक चालले कडेन असा, आणि ज्यांना आम्ही आवाज काढता तेजेर त्यांना आमकां अनडेमोक्रेटिक आणि झुंडशाही अशी लेबल करून उडयतात. तर या गोष्टीचं एक तुम्ही डोळी उक्ती करून सारखे पळोवचे की कशी डिस्क्रिमिनेशन आमची बरोबर चालला. ओके, देव बरें करूं.